धन्यवाद. आपण माझ्या व्हिडिओजला लाईक आणि शेअर करतायत, तसेच माझ्या चॅनलला देखील सबस्क्राईब करतायत, त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. ज्या व्ह्यूवर्सनी माझे सर्व व्हिडिओज बघितले नसतील त्यांनी कृपया पहिल्या व्हिडिओपासून बघण्याची सुरुवात करावी, जेणेकरून त्यांना रहस्याचा उपयोग कसा करायचा हे योग्य रीतीने शिकता येईल. मागील व्हिडिओमध्ये मी आपल्याला मानवी संबंधाबद्दल मार्गदर्शन करत होतो. हा व्हिडिओ देखील त्यावरच आधारित आहे. तुमच्या समस्येचं उत्तर तुमच्यातच दडलेलं आहे. दुसऱ्याकडे बोट दाखवून असं कधीच म्हणू नका, आता माझं तुमच्यावर कर्ज आहे आणि आता तुम्हाला खूप काही देण्याची गरज आहे. याऐवजी स्वतःलाच खूप देत राहा, स्वतःला वेळ द्या, स्वतःला खूप काही देत राहा, तोपर्यंत आणि इतकं की तुम्ही समाधानाने परिपूर्ण व्हाल, भरून जाल. इतरांना काही देण्याच्या इच्छेने मन भरून व्हावं लागेल, रितं व्हावंसं वाटेल. प्रेम मिळवण्यासाठी स्वतःच्या अंतरी ते इतकं भरून टाका की तुम्ही इतरांना आकर्षित करणारे चुंबक बनून जाल. आपल्यापैकी अनेकांच्या मनावर असंच प्रतिबिंबित केलं गेलंय की स्वतःला सगळ्यांच्या शेवटी ठेवायचं, आधी इतरांच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करावायच्या आणि त्याचाच परिणाम म्हणून आपण अयोग्य आणि अपात्र असल्याच्या भावना आकर्षित करतो. एकदा का अशा प्रकारच्या भावना मनात शिरल्या की आपण अशी परिस्थितीच नेहमी आकर्षित करू लागतो जी सतत आपल्याला अयोग्यता अपात्रता यांची जाणीव देत राहते. म्हणूनच तुम्ही अशा प्रकारचे विचार बदलले पाहिजेत, मनातून काढून टाकले पाहिजेत. काही जणांना स्वतःवर इतकं प्रेम करणं हे कठोर, निर्दय आणि भावनाशून्यतेचंही वाटेल, परंतु तरी याकडे वेगळ्या दृष्टिकोनातून पहा. जेव्हा आपण वैश्विक शक्तींच्या निर्देशानुसार नंबर 1च्या शोधात असतो किंवा प्रथम स्थान प्राप्त करू इच्छितो, तेव्हाच इतरांकडे दुय्यम स्थानावर असल्याच्या नजरेने पाहून त्यांना मदत करू शकतो. हाच एक इतरांवर प्रेम करण्याचा, इतरांवर प्रेम करता येण्याचा कायमस्वरूपी मार्ग आहे. जोपर्यंत तुम्ही स्वतःचं मन प्रेमानं काठोकाठ भरून टाकत नाही, तोपर्यंत तुम्ही इतर कोणालाही काहीही देऊ शकत नाही. यासाठीच सर्वात आधी स्वतःवर लक्ष केंद्रित करणं हे अनिवार्य आहे. म्हणूनच आधी स्वतःची खुशी, स्वतःचा आनंद पहा. तुमच्या आनंदाची, सुखाची जबाबदारी तुमची आणि फक्त तुमचीच आहे. जेव्हा तुम्ही स्वतःच नेहमी आनंदात, खुशीत असता, मजेत जगता, तुम्हाला आवडणाऱ्या गोष्टी करता, तेव्हा तुम्ही तुमच्या आसपास, सभोवताली आनंदाची उधळण करत असता. तुम्ही कसं जगावं याचं चालतं बोलतं उदाहरण बनलेले असता. उत्तम आदर्श प्रत्येक लहान मुलासाठी एवढंच नाही तर तुमच्या संपर्कात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीसाठी. जेव्हा तुम्ही स्वतःच आनंदाचा अनुभव घेत असता, तेव्हा तुम्हाला इतरांना आनंद कसा द्यायचा याचाही विचार करावा लागत नाही, ते आपोआप घडतं. धन्यवाद. माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका.